सो 12 to 14 इयर्स ही अप्रॉक्सिमेटली आहे आणि 45 to 50 इयर्सला अप्रॉक्सिमेटली आहे. काही फिमेल मध्ये 45च्या पण अगोदर येतं, काही फिमेल मध्ये 50च्या पण नंतर येते. सो इट व्हेरीज फ्रॉम फिमेल टू फिमेल, पण अप्रॉक्सिमेटली इट इज 12 to 14 years and continue up to 45 to 50 years. Now, during pregnancy, the menstrual cycle is discontinued and start functioning once again after delivery of the baby. Menstrual cycle डिस्कंटिन्यू होतं प्रेग्नन्सी मध्ये आणि परत प्रेग्नन्सी झाली, डिलिव्हरी झाली सॉरी, की डिलिव्हरीच्या नंतर काही महिन्यानंतर मग परत मेन्स्ट्रुअल सायकल कंटिन्यू होतं. द फिमेल मेन्स्ट्रुअल सायकल इज डिवायडेड इनटू फॉलोइंग 4 phases. The first phase is called as menstrual phase. Second phase is called as proliferation phase or follicular phase. Third phase is called as ovulation phase. And fourth phase is called as secretory phase or luteal phase. आता ही काम करा, ही मेन्स्ट्रुअल फेज आहे, ही मागच्या महिन्यातली फेज घेऊया आपण. म्हणजे या एक पुढची फेज ही दुसऱ्या मेन्स्ट्रुअल सायकलचा पहिला दिवस, ही मागच्या मेन्स्ट्रुअल सायकलचे शेवटचे दिवस ज्यावेळेला मेन्स्ट्रुअल फ्लो होतो. ओके, ही मेन्स्ट्रुअल फेज म्हणजे ऍक्च्युअली मेन्स्ट्रुअल फ्लो होतो ती फेज. सो 4 फेज मध्ये डिवाइड होते: मेन्स्ट्रुअल फेज, proliferation phase or follicular phase, ovulation phase, and fourth one is secretory phase or luteal phase. Now, first phase is menstrual phase. काय काय होतं menstrual phase मध्ये बघा. Now, it begins of each cycle is taken as the first day where the menses or loss of blood takes place. या फेज मध्ये ना 45 to 100 ml एवढं ब्लड लॉस होतं. ओके, ही फर्स्ट डे पकडतात ऍक्च्युअली मागच्या मेन्स्ट्रुअल सायकलचा. नाउ इट लास्ट फॉर अप्रॉक्सिमेटली 5 days, ऍव्हरेज इज 3 to 7 days. 5 दिवसाचा हा फ्लो असतो, त्याच्यामध्ये 5 दिवस फ्लो होतो, मेन्स्ट्रुअल फ्लो होतो. 3 ते 7 दिवस. नाउ एंडोमेट्रियम ऑफ युटरस ब्रेक. यात काय काय होतं बघा, मगाशी मी सांगितलं एंडोमेट्रियम ब्रेकडाऊन अंडर द इफेक्ट ऑफ प्रोस्टाग्लॅन्डिन रिलीज ड्यू टू डिक्रीज लेवल ऑफ प्रोजेस्ट्रॉन अँड इस्ट्रोजन. इस्ट्रोजनची लेवल खाली गेल्यामुळे एंडोमेट्रियम ब्रेक होतो. आता एक लक्षात ठेवा, प्रोस्टाग्लॅन्डिन हे जे एन्झाईम आहे ना, प्रोस्टाग्लॅन्डिन हा जो काय पार्ट आहे, हा प्रोस्टाग्लॅन्डिन सगळ्या सेलमध्ये असतो बॉडीतल्या. तुम्ही ब्लड मध्ये सुद्धा प्रोस्टाग्लॅन्डिनच्या सेल्स बघितले असतील. ओके, जे हिपॅरिन, हिस्टॅमिन आणि प्रोस्टाग्लॅन्डिन बघितलं. इव्हन दो आपण स्पर्मच्या समायनल फ्लुइड मध्ये पण प्रोस्टाग्लॅन्डिन बघितलं. प्रत्येक ठिकाणी प्रोस्टाग्लॅन्डिन असतं, प्रत्येक ठिकाणी प्रोस्टाग्लॅन्डिनचं काम वेगवेगळं असतं. इथे प्रोस्टाग्लॅन्डिन काय करतं, तर एंडोमेट्रियम ब्रेक झाल्यानंतर ते एंडोमेट्रियम ब्रेक होण्यासाठी हा प्रोस्टाग्लॅन्डिन उपयोगाचा आहे टिअर व्हायला. तिकडे त्या सेल्स मध्ये प्रत्येक ठिकाणी प्रोस्टाग्लॅन्डिन असतं. या प्रोस्टाग्लॅन्डिनच्या इफेक्टमुळे तो ब्रेकडाऊन होतो. प्रोस्टाग्लॅन्डिनला स्टिम्युलेट करतं इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन. सो पण हे दोन मेन हॉर्मोन आहेत ज्याच्यामुळे एंडोमेट्रियम ब्रेक होतो, तो म्हणजे प्रोस्टाग्लॅन्डिन आणि इस्ट्रोजन. इस्ट्रोजनची लेवल खाली गेलेली असते, प्रोस्टेनच्या लेवलचा प्रश्न देत नाही कारण एक फर्टिलाइज झालेलाच नसतो. हे दोन प्रोस्टाग्लॅन्डिनला स्टिम्युलेट करतात, म्हणजे प्रत्येक एंडोमेट्रियमच्या सेलमध्ये असलेले प्रोस्टाग्लॅन्डिन स्टिम्युलेट झाल्यामुळे तो सेल ती एंडोमेट्रियमचा लेअर किंवा सेल ब्रेक होते. ड्यू टू दिस ब्लड, टिश्यू फ्लुइड, म्युकस, endometrium lining and unfertilized oocyte is discharged through vagina. आता याच्यातनं काय काय येणार, यातनं गोष्टी महत्वाच्या येतात आणि मगाशी एक पॉईंट सांगायचा राहिला बघा. ब्रेक झाल्यामुळे, एंडोमेट्रियम ब्रेक झाल्यामुळे ब्लड होतं, सेलच्या बाहेर असलेलं टिश्यू फ्लुइड, म्युकस, एंडोमेट्रियल लाइनिंग म्हणजे पूर्ण एंडोमेट्रियम, थोडक्यात सगळा एंडोमेट्रियमचा पार्ट. आणि तिसरं अनफर्टिलाइज एग, कारण एक फर्टिलाइज फेलोपियन ट्यूब मध्ये आलेलं होतं, एक फर्टिलाइज झालं नाही. एक फर्टिलाइज न झाल्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे झाले, रेसिड्युअल कण झाले, आणि हे सगळे कण अख्खाच्या काही येत नाही बाहेर मेन्स्ट्रुअल फ्लो मध्ये. तर ते दे आर व्हेरी स्मॉल पार्टिकल्स, रेसिड्यू होतात त्याचे तयार. इट्स अ डेड पार्ट. मग ते सगळे युटरस मध्ये येतात आणि ह्या युटरस मधनं ह्याच्या बरोबर म्हणजे कोण, ब्लड, टिश्यू फ्लुइड, म्युकस, एंडोमेट्रियम लाइनिंग, ह्याच्या बरोबर हा अनफर्टिलाइज oocyte हा सगळा डिस्चार्ज केला जातो थ्रू वजायना. सो द एंडोमेट्रियल लाइनिंग बिकम व्हेरी थिन. आता हे काय झालं, एंडोमेट्रियम ब्रेक झाल्यामुळे ते लाइनिंग थिन झाली अँड इट इज अबाउट 1 mm, 1 mm त्याचा थिकनेस झाला, कारण ती एंडोमेट्रियम वॉशआउट झाला ना, एंडोमेट्रियम ब्रेक झाला, त्यामुळे त्याचा थिकनेस ऑब्विसली कमी होणार ब्रेक झाल्यामुळे. द मेन्स्ट्रुअल डिस्चार्ज कंटिन्यूज
फॉर ए ऍव्हरेज ऑफ 5 days. ऍक्च्युअली 5 दिवसाचा ऑन एन ऍव्हरेज असतो. हावेवर दिस ब्लड डज नॉट क्लॉट ड्यू टू प्रेझेन्स ऑफ फायब्रिनोलायसिन. हे ब्लड क्लॉट होत नाही आत. का आत क्लॉट होत नाही? कारण त्याच्यामध्ये फायब्रिनोलायसिन नावाचं एन्झाईम असतं. दिस एन्झाईम प्रिव्हेंट क्लॉटिंग ऑफ ब्लड. ब्लड क्लॉट होत नाही आत. ओके, सो दिस इज the menstrual phase occur when an ovulated egg does not get fertilized. egg जेव्हा fertilize होत नाही त्याच वेळेला हे होतं and it is thereby shed off along with the menstruum. म्हणजे menstrual बरोबर ते बाहेर पडतं. तर या फेजला म्हणतात menstrual phase. This is also called as funeral or unfertilized egg. so हे आपण पहिली स्टेज बघितली जिला आपण menstrual phase असं म्हणतो. इथं डायग्राम मध्ये ही menstrual phase दिली आहे बघा, ही फेज. ओके, इकडे काय झालं, पूर्णच्या पूर्ण हा मेन्स्ट्रुअल हे ब्रेक झालाय. क्लिअर? इथे हे वर दिलंय लेवल, FSH ची लेवल आणि LH ची लेवल. इथं दिलंय सेल्स. हे सगळे कसे तयार होतात? प्री ओव्युलेटरी. म्हणजे इकडे आता काय होणार बघा, एकदम इथं ओव्युलेशन हे व्हायला लागलं, काय सेल्स तयार व्हायला लागले. कळते? इथं ओव्युलेशन झालं आणि हे कॉर्पस ल्युटियम तयार व्हायला लागले. म्हणजे ही पोस्ट ओव्युलेटरी फेज झाली, ओव्युलेशनच्या नंतरची फेज झाली. ही ऍक्च्युअली ओव्युलेशन झाली जेव्हा एक बाहेर पडला इकडे. हे ओव्युलेशनच्या अगोदर म्हणजे प्री ओव्युलेटरी फेज झाली. ओव्युलेशनच्या अगोदरची फेज, ओव्युलेशनच्या नंतरची फेज आणि डायरेक्ट काढल्या सगळा ओव्युलेशन फेज, जो 14वा दिवस आहे. ओके, हे 4 स्टेज मध्ये डिवाइड झालेत. मेन्सेस म्हणजे ऍक्च्युअल मेन्स्ट्रुअल फेज, प्रॉलिफरेशन फेज आणि थर्ड आहे सिक्रेटरी फेज आणि 14वी आहे ती ओव्युलेटरी फेज आहे. इकडे लेबल नाही केली पण ही ओव्युलेटरी फेज आहे. सो फर्स्ट फेज विच इज मेन्सेस, ज्याला आपण मेन्स्ट्रुअल फेज असं म्हणतो, प्रॉलिफरेशन फेज, त्याच्यानंतर ओव्युलेटरी फेज आणि सिक्रेटरी फेज. इथं एंडोमेट्रियमचा कसा थिकनेस कमी कमी होत जातो बघा, इकडे इथं हळूहळू हा कमी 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 होत पूर्णपणे ब्रेक झाला. प्रॉलिफरेटिव्ह फेज मध्ये आता एंडोमेट्रियम रिपेअर व्हायला लागला. 14व्या दिवशी तो पूर्णपणे रिपेअर झाला, बरोबर. त्याच्यानंतर 14 नंतर ओव्युलेशन व्हायला लागलं. ओव्युलेशन झालं, इस्ट्रोजनची लेवल हळूहळू कमी कमी व्हायला लागली. कळते? आणि जर एग फर्टिलाइज झाला तर एंडोमेट्रियम रिपेअर व्हायला लागतो. एक फर्टिलाइज झाला तर एंडोमेट्रियम रिपेअर व्हायला लागतो आणि एक फर्टिलाइज झाला नाही तर परत ही स्टेज येते. म्हणजे एंडोमेट्रियम परत याच्यानंतर खाली जाणार आहे. आता इकडनंच खाली जायला लागतं जर एक फर्टिलाइज झालं नाही तर. एक फर्टिलाइज झालं तर ही स्टेज आहे, दॅट इज कॉल्ड एज सेक्रेटरी फेज. क्लिअर? सो हे युट्रेन सायकलचं असलेलं एंडोमेट्रियम आहे. हे हॉर्मोनची लेवल आहे. आता बघा इकडे इस्ट्रोजनची लेवल खाली होती, बरोबर ना, बरोबर. त्यामुळे एंडोमेट्रियम ब्रेक झाला. FSH ची लेवल हळूहळू वाढायला लागली. आता FSH वाढायला लागलं, बरोबर. इथे इस्ट्रोजनची लेवल जसं प्रॉलिफरेशन फेज आली तसं इस्ट्रोजनची लेवल वर गेली. इस्ट्रोजनची लेवल वर गेली, बरोबर. 14व्या दिवशी ते मॅक्झिमम होती. 14व्या दिवसापासून परत खाली यायला लागली बघा, बरोबर. इस्ट्रोजनची लेवल खाली आली, बरोबर. खाली येत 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 इकडे ड्रॉप झाली, पूर्णपणे खाली आली. इकडे इस्ट्रोजनची लेवल खाली आल्यामुळे आता पुढच्या मेन्स्ट्रुअल सायकलचं एक तयार व्हायला पाहिजे. एक तयार होण्यासाठी इस्ट्रोजन खाली गेलेलं इस्ट्रोजन खाली आल्यामुळे इस्ट्रोजनने काय केलं, पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट केलं. पिट्युटरी ग्लँडने काय केलं, FSH तयार केलं. ही पुढच्या फेजची तयारी चालली आहे. FSH तयार केल्यामुळे आता FSH ची लेवल वाढत गेली. FSH ची लेवल वाढत गेली, बरोबर. सॉरी मी चुकून तुम्हाला FSH सगळी प्रोजेस्ट्रॉन आहे, वरचा इस्ट्रोजन आहे, खालचा प्रोजेस्ट्रॉन आहे. प्रोजेस्ट्रॉनची लेवल इकडे असते. इस्ट्रोजनची लेवल खाली गेली, पण एक फर्टिलाइज झालेला होता, सिक्रेटरी फेज आहे. एक फर्टिलाइज झाल्यामुळे प्रोजेस्ट्रॉनची लेवल वाढली. प्रोजेस्ट्रॉनची लेवल पूर्णपणे वाढली आणि नंतर काय झालं तर 28 दिवस झाले ना. 28 दिवस झाले म्हणजे थोडक्यात मेन्स्ट्रुअल सायकल आली नाही. आता का नाही आली मेन्स्ट्रुअल फेज? का नाही आली? का एक फर्टिलाइज झालेला होता. जर एक फर्टिलाइज झाला तर इथं फेज ही मॅक्झिमम राहणार. जर एक फर्टिलाइज झालं नाही तर इस्ट्रोजनची लेवल ड्रॉप व्हायला लागणार, सॉरी प्रोजेस्ट्रॉनची लेवल हळूहळू पण खाली जायला लागणार, इस्ट्रोजन पण हळूहळू खाली जायला लागणार. असं ही प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजनची लेवल आहे. निळ्या रंगाची आहे ती प्रोजेस्ट्रॉन आहे आणि लाल रंगाची आहे ती इस्ट्रोजन आहे. क्लिअर? आणि इथे वर दिले ती FSH आणि LH दिले. हे दोन आहेत ते गोनाडोट्रॉफिक हॉर्मोन्स आहेत, जे मी तुम्हाला सांगितलं. फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन आणि ल्युटिलायझिंग हॉर्मोन. ओके, LH म्हणजे ल्युटिलायझिंग हॉर्मोन. हे जे दोन हॉर्मोन आहेत हे ओव्हरीचे हॉर्मोन आहेत. इथे बघा FSH तयार झाला, बरोबर. FSH तयार झाल्यानंतर इथे FSH तयार झाल्यामुळे काय होणार, एंडोमेट्रियम रिपेअर व्हायला लागला, बरोबर. इथं एंडोमेट्रियम तयार झाल्यानंतर इस्ट्रोजन तयार झालं. इस्ट्रोजनची लेवल मॅक्झिमम झाल्यामुळे इकडे
काय व्हायला लागलं, इस्ट्रोजनने स्टिम्युलेट केलं कोणाला, पिच्युटरी ग्लँडला, आणि पिच्युटरी ग्लँडने एलएच रिलीज केलं. सो इथे एलएच तयार झालंय, एलएच रिलीज झालं, मॅक्झिमम 14व्या दिवशी एलएच तयार झालं, ज्यामुळे ओव्युलेशन झालं. ओव्युलेशन झाल्यानंतर एलएच ची लेवल खाली गेली, बरोबर आहे, खाली जाते, आणि ही एवढ्याच पुरती राहतं एलएच. कशासाठी जातं, एंडोमेट्रियम मेंटेन करायला. वन्स द एंडोमेट्रियम गेट मेंटेन, ओके, मेंटेन झाला किती, 2-3 दिवसापर्यंत. जर एक फर्टिलाइज झाला तर एंडोमेट्रियम प्रोजेस्टेरॉनची लेवल वाढवणार. ओके, जर एंडोमेट्रियम टेम्पररी एंडोक्राइन ग्लँड म्हणून काम नाही केलं तर इस्ट्रोजन एलएचची लेवल खाली जाते. काय एलएचचा काय उपयोग नाहीये. एलएचचा फक्त एवढाच उपयोग आहे की एंडोमेट्रियम हे कॉर्पस ल्युटियम मेंटेन करणं. सो हा डायग्राम आपल्याला एक हॉर्मोनल लेवल, 4 हार्मोन तुम्हाला मी सांगितले, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन हे ओव्हेरीचे हार्मोन आहेत, दॅट इज कॉल्ड ओव्हेरियन हार्मोन. आणि गोनाट्रॉपिक हार्मोन आहेत म्हणजे पिच्युटरी ग्लँड तयार करणारे हार्मोन आहेत, फॉलिकल म्हणजे एफएसएच आणि एलएच. डायग्राम मध्ये काय डाऊट आहे का, क्लिअर झालं तुम्हाला डायग्राम हा. हे ओव्युलेटरी सायकल आहेत, म्हणजे काय म्हणतात त्याला आपण, फॉलिकलची स्टेज दाखवली त्यांनी. इथं एक रिलीज झाला, रिलीज झालेला जो ब्रेक झालेला कॉर्पस ल्युटियम, ब्रेक झालेला सेक्रेटरी कॉर्पस ल्युटियम मध्ये कन्वर्ट झाला. ओके, नाउ पुढच्या स्टेज कडे जाऊया. आपण पहिली स्टेज बघितली, दॅट इज मेन्स्ट्रुअल स्टेज. ओके, पुढच्या स्टेज कडे जाऊया, दॅट इज during these 5 days mainly primordial follicles develop into primary and few of them into secondary follicles under the effect of FSH. म्हणजे follicles तयार होतात, primary follicles and secondary follicles. now second phase आहे ती proliferative phase आहे. हे काढून घ्या स्क्रीनशॉट याचा. हे पुस्तकात सगळं नाहीये, मी थोडंसं सोपं केलंय. ओके, झाला, पुढचं काढून घ्या. ही डायग्राम पुस्तकात आहे, त्याची काही गरज नाहीये, पण हे फक्त डायग्राम साठी नको, वर लिहिलं त्यासाठी काढून घ्या. सगळ्यांना पुस्तकं मिळालीत का, पुस्तकं तुम्हाला मिळालीत का मार्केटमध्ये, मार्केट ओपन आहे का तुमच्याकडे, झालंय का ओपन, पुस्तकं घेतलीत. ओके ओके, ठीक आहे. बघा एक्स्ट्राचं आहे तेवढं काय ते कॉपी करून घ्या मात्र, ते याच्यात नाही, पुस्तकात नाही. बघा आता पुढची फेज बघूया आपण, दॅट इज proliferative phase, or it is also called as follicular phase. It is also called as post menstrual phase. तिन्ही फेज नाव आहे त्याला. proliferative का, जर्माइनल सेल proliferation होतं म्हणून, फॉलिकल्स तयार होतात म्हणून त्याला फॉलिक्युलर फेज पण म्हणतात, आणि पोस्ट मेन्स्ट्रुअल सेल का, मेन्स्ट्रुअल सायकलच्या नंतर येते म्हणून. नाउ this phase is the duration between the end of menstruation and release of ovum. म्हणजे ओव्युलेशन फेज आणि मेन्स्ट्रुअल फेजच्या मधली फेज आहे, ज्याला आपण proliferative phase म्हणतो. During of this phase, duration of this phase is more variable than other phase. Generally it extend from 5 to 13 days. बघा जनरली असं बघतात, मेन्स्ट्रुअल सायकल 4 दिवसाची असते किंवा 5 दिवसाची असते. सो तिथपासून पुढचे 13 दिवस म्हणजे 5 ते 13, 5 to 13 डेज ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल ह्या फेजला म्हणतात. लक्षात ठेवायचं, परीक्षेला विचारतात, एका साईडला स्टेज देतात, दुसऱ्या साईडला डेज देतात, आणि स्टेज आणि डेज मॅच करायला सांगतात, किंवा कोणता सर्वात लॉंगेस्ट फेज आहे असं विचारतात. हे बरेच क्वेश्चन याच्यावरती विचारतात. सो हा महत्वाचा पार्ट आहे. सो इट एक्सटेंड फ्रॉम 5th to 13th डे ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल. A few 6 to 12 secondary follicles proceed to develop, but usually one of them develop into Graafian follicle.
मगाशी मी तुम्हाला सांगितलं मागच्या लेक्चरला की असंख्य फॉलिकल्स तयार होतात, पण त्यातला एकच फॉलिकल्स मॅच्युअर ग्राफिअल फॉलिकल म्हणून तयार होतो, ज्याच्यामध्ये ओसाइड असतो, सेक्रेटरी ओसाइड. द अनदर सेक्रेटरी फॉलिकल्स डिजनरेट्स. दिस प्रोसेस ऑफ डिजनरेशन इज कॉल्ड ॲज ॲटॅर्सिया. बाकीचे सगळे डिजनरेट होतात, जे उरतात त्याला म्हणतात, सॉरी ते डिजनरेट होतात त्याला म्हणतात ॲटॅर्सिया. द अदर सेकंडरी फॉलिकल्स डिजनरेट. एकच मॅच्युअर ग्राफिअल फॉलिकल तयार होतो, बाकी सगळे हळूहळू एकदा ते मॅच्युअर ग्राफिअल फॉलिकल तयार झाले की बाकीचे सगळे डिजनरेट होतात. ते डिजनरेट होतात त्या प्रोसेसला म्हणतात ॲट्रेसिया. ATR, ॲटार्सिया, ॲट्रेसिया. नाउ द डेव्हलपिंग सेकंडरी फॉलिकल सिक्रीट हॉर्मोन इस्ट्रोजन. हे जे काही सेकंडरी फॉलिकल्स आहेत, जे आता मी तुम्हाला सांगितले, सगळे फॉलिकल्स मगाशी सांगितल्याप्रमाणे काय तयार करतात, इस्ट्रोजन तयार करतात. द स्टिम्युलेशन फॉर proliferation of new follicle is influenced by GnRH, which stimulate release of FSH. बघा आपण असं मागच्या पण मी लेक्चरला पूर्वी सांगितलेलं होतं की पिट्युटरी ग्लँडच्या वर अजून एक ग्लँड असते, त्याला म्हणतात हायपोथॅलॅमस. आणि हे हायपोथॅलॅमस पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करतात दोन हार्मोन तयार करून. एकाला म्हणतात रिलीजिंग हार्मोन आणि दुसऱ्याला म्हणतात इनिबिटिंग हार्मोन किंवा रिलीजिंग फॅक्टर आणि इनिबिटिंग फॅक्टर. असंख्य पिट्युटरी ग्लँडचे जे हॉर्मोन्स आहेत त्या हॉर्मोन्सचं कंट्रोल हायपोथॅलॅमस वरती असतं. जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला थायरॉइड सांगितलेलं, TRF थायरॉइड रिलीजिंग फॅक्टर किंवा TRH थायरॉइड रिलीजिंग हार्मोन. हे थायरॉइड रिलीजिंग हार्मोन पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करतो आणि मग पिट्युटरी ग्लँड TSH तयार करतो आणि मग TSH थायरॉइड ग्लँडला स्टिम्युलेट करतो. तसं इथे पिट्युटरी ग्लँडला FSH तयार करण्यासाठी हायपोथॅलॅमस मधनं रिलीजिंग हार्मोन तयार होतं, दॅट इज कॉल्ड एज GnRH. याचं नाव आहे गोनॅडोट्रॉपिक रिलीजिंग हार्मोन. GN फॉर गोनॅडो किंवा त्याला गोनॅडोट्रॉपिन असं म्हणतात. ह्याच्यामध्ये कोणकोणते येतात, FSH येतं, जे आपल्या मेल मध्ये पण तयार होतं आणि फिमेल मध्ये पण तयार होतं. त्यानंतर ICSH होतं, म्हणजे इंटरस्टिशियल सेल स्टिम्युलेटिंग हार्मोनला स्टिम्युलेट करण्यासाठी हार्मोन काम करतं. आणि तिसरे म्हणजे टेस्टोस्टेरॉन तयार करतो. ओके. आणि LH म्हणजे ल्युटेजिंग हार्मोन. हे तिन्ही हार्मोन तयार करण्यासाठी पिट्युटरी ग्लँडला रिलीज होण्यासाठी हे हार्मोन पहिलं रिलीज होतं. कोणाकडनं, हायपोथॅलॅमस कडनं. हे सगळ्यांना एकत्रितरित्या GnRH म्हणतात, म्हणजे गोनॅडोट्रॉपिक रिलीजिंग फॅक्टर विच स्टिम्युलेट रिलीज ऑफ FSH. म्हणजे हे पहिलं रिलीज होतं, मग पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट मिळतं आणि मग पिट्युटरी ग्लँड FSH तयार करतं. Now, endometrium begin to regenerate under the effect of gradually increasing quantity of estrogen. आता फॉलिकल्स तयार झाले त्यामुळे इस्ट्रोजनची लेवल वाढली. वाढलेल्या इस्ट्रोजनच्या लेवलने काय केलं, एंडोमेट्रियम रिपेअर केला. Regeneration also involved in the formation of endothelial cells, endometrial or uterine glands. हे सगळं तयार होतं. And network of blood vessels. एंडोमेट्रियम रिपेअर होतं, रिजनरेट होतं, म्हणजे काय होतं, एंडोमेट्रियम सेल्स परत येतात, एंडोमेट्रियल और युट्रेन ग्लँड्स परत तयार होतात, त्यानंतर ब्लड वेसलचं नेटवर्क तयार होतं. असं सगळं डेव्हलप होतं इस्ट्रोजनची लेवल वाढल्यामुळे. थिकनेस ऑफ एंडोमेट्रियम ऑल्सो इन्क्रीज. इट इज अबाउट 3 to 5 mm. एंडोमेट्रियमचा थिकनेस पण वाढतो. तो किती होतो, 3 to 5 mm होतो. सो ही झाली दुसरी फेज. तिसरी फेज आहे, त्याला म्हणतात ओव्युलेटरी फेज. ओव्युलेटरी फेज मध्ये काय होतं, इट इज द शॉर्टेस्ट फेज. बघा, जी 14व्या दिवशी फक्त होते. इट इज 14th डे, 14वा दिवस. सो इट इज द शॉर्टेस्ट फेज ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल. इट इन्व्हॉल्व्स रप्चरिंग ऑफ मॅच्युअर्ड ग्राफियन फॉलिकल. मॅच्युअर्ड ग्राफियन फॉलिकल रप्चर्ड होतं and egg is released from the ovary into the pelvic cavity. This egg is called secondary oocyte. मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं, ओजेनेसिसची प्रोसेस आहे ही पार्टली ओव्हरी मध्ये होते आणि पार्टली फेलोपियन ट्यूब मध्ये होते. कुठपर्यंत होते, सेकंडरी oocyte रिलीज होण्यापर्यंतची प्रोसेस ही ओव्हरी मध्ये होते. मग हा सेकंडरी oocyte फेलोपियन ट्यूब मध्ये येतो. जर स्पर्म आले तर तो मॅच्युअर्ड ओव्हम तयार होणार, एग तयार होणार, म्हणजे पोलार बॉडी पुढच्या तयार होतात. नाही तर सेकंडरी oocyte मध्ये एकच पोलार बॉडी असते. जर एक फर्टिलाइज झाले नाही तर सेकंडरी oocyte तिकडेच डिस्ट्रॉय होतं आणि ते मेन्स्ट्रुअल फ्लो बरोबर बाहेर येतं. सो 14th day of menstrual cycle. Rapid secretion of LH by positive feedback mechanism caused by
मॅच्युअर ग्राफेन फॉलिकल टू रप्चर. म्हणजे थोडक्यात इस्ट्रोजनची लेवल वाढली, इस्ट्रोजनची वाढलेली लेवल पिच्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करतं. पिच्युटरी ग्लँड काय तयार करतं, एलएच तयार करतं आणि एलएच मुळे हे ग्राफेन फॉलिकल रप्चर होतं. ओव्युलेशन मे बी अकंपनीड बाय माइल्ड और सिव्हिअर पेन इन दी लोअर ऍब्डॉमिन. बघा काल तुम्हाला मी अशी डायग्राम मध्ये दाखवलेलं की ओव्युलेशन होताना काय होतं, ओव्हरीचा जो सरफेस आहे तो कट होतो, तुटतो, म्हणजे टिअर होतो. जो स्पॉट आहे त्याला आपण स्टिग्मा असं म्हटलं, काल मी तुम्हाला सांगितलं. हे झाल्यामुळे इकडे हिमोरेज होतं. हिमोरेजचा अर्थ ब्लड तिकडे ब्रेक सॉरी ते ब्रेक झाल्यामुळे ब्लड बाहेर येतं आणि तिकडे तो क्लॉट होतो थोडासा ब्लडचा. इट्स अ नॅचरल प्रोसेस हा. त्यामुळे काही फिमेल मध्ये मात्र लोअर ऍब्डॉमिन पेन म्हणजे पेल्विक पार्ट मध्ये ऍब्डॉमिनल पेन ह्या स्टेज मध्ये दिसतं ओव्युलेशन झाल्यानंतर. म्हणजे आता मेन्स्ट्रुअल सायकल येणार आहे त्याच्या अगोदर काही दिवस ही फेज म्हणजे 14व्या दिवशी नंतर प्रत्येक फिमेलला माहित असतं मेन्स्ट्रुअल सायकल कधी आली आहे मागची. त्याच्यानंतरचा 14वा दिवस म्हणजे ओव्युलेशन होतं. त्याच्यानंतर 5-6 दिवसांनी 3-4 दिवसानंतर त्याच्यानंतर हे पेनिंग व्हायला सुरुवात होतं आणि मग मेन्स्ट्रुअल सायकल येते. सो सो इट्स अ नॉर्मल थिंग. काही फिमेल मध्ये होतं, काही फिमेल मध्ये होत नाही. नॉर्मली फर्स्ट स्टेज मध्ये होतं, म्हणजे ज्या फिमेलला सुरुवातीपासून सायकल चालू होते, चालू व्हायची जी प्रोसेस असते, म्हणजे थोडक्यात मेन्स्ट्रुअल सायकल पहिल्यांदा जेव्हा येते तिथपासून काही दिवस हे काही फिमेल मध्ये पेनिंग होतं, काही फिमेल मध्ये ते सिव्हिअर पेनिंग होतं. औषध घ्यावं लागतं पेनिंग कमी करायला, पण ही सगळी नॅचरल प्रोसेस आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नसतो. म्हणजे ओके. सो लास्ट फेज इज सिक्रेटरी फेज विच इज कॉल्ड एज ल्युटल फेज. ऍक्च्युअली सिक्रेटरी फेज म्हणजे काय, ड्युरिंग दिस फेज बिटवीन द ओव्युलेशन अँड बिगिनिंग ऑफ नेक्स्ट मेन्सेस. म्हणजे पुढची मेन्स्ट्रुअल सायकल आणि ओव्युलेशन याच्या मधली जी फेज आहे त्या फेजला आपण सिक्रेटरी फेज असं म्हणतो. दिस फेज इज द लॉंगेस्ट फेज. हा, हे महत्वाचं आहे, हा शब्द अंडरलाईन करून ठेवा. विच इज द लॉंगेस्ट फेज इन मेन्स्ट्रुअल सायकल असं विचारतात. सो ही सर्वात लॉंगेस्ट फेज आहे जी 14 दिवसाची असते. सो इट लास्ट फॉर 14th डे फ्रॉम 15th to 28. 15 तारखेपासून 28 दिवस ही सर्व सिक्रेटरी फेज किंवा ल्युटल फेज म्हणतात त्याला. सो डे ऑफ सायकल. After release of secondary oocyte, remaining tissue of the graphene follicle transfer into corpus luteum under the effect of LH. LH म्हणजे luteinizing hormone. Luteinizing hormone मुळे corpus luteum maintain केला जातो. The corpus luteum begin to secrete progesterone and estrogen. Progesterone तयार केलं जातं, which is called as pregnancy hormone. Okay. Now, the ovulated egg may get fertilized within 24 hours. ते ओव्युलेशन झालेलं एग 24 तासामध्येच फर्टिलाइज होतं. बघा 24 तासामध्येच फर्टिलाइज होतं. त्याचा लाईफ स्पॅन 3 दिवसाचा असतो एगचा, पण पहिल्या 24 तासातच ते फर्टिलाइज होतं. तसं तिकडे स्पर्म सुद्धा पहिल्या 12 तासामध्येच एग बरोबर फर्टिलाइज होऊ शकतं. त्याच्या पुढे एग किंवा स्पर्म एकत्र आले तर फर्टिलाइज होत नाही, जरी ते जिवंत असले तरी. हाऊएव्हर इन द ऍब्सेन्स ऑफ फर्टिलायझेशन, हे फर्टिलाइज झालं तर, जर फर्टिलायझेशन झालं नाही, so however in the absence of fertilization corpus luteum can be survive for only 2 weeks. 2 वीक पर्यंत हे कॉर्पस ल्युटियम सर्व्हाइव्ह राहतं अँड देन डिजनरेट. नंतर ते डिजनरेट होतं आणि त्याचं कन्व्हर्जन होतं कॉर्पस अल्बिकन्स विच इज अ व्हाइटिश मास. व्हाइटिश मास कॉर्पस अल्बिकन्स मध्ये कन्वर्ट होतं. सो हे एक फर्टिलाइज झालं नाही तर व्हाइटिश मास होतं. The corpus luteum release progesterone, small amount of estrogen and inhibin. आणि इनहिबिन नावाचा हार्मोन तयार केला जातो. एकदम कमी प्रमाणात तयार होतं जे कॉर्पस ल्युटियम तयार करतं. ओके. Under the influence of these hormones, the endometrial glands grow, become coiled and start uterine secretion. जर एक फर्टिलाइज झालं तरचा पुढचा भाग आहे. एक फर्टिलाइज नाही झालं तर कॉर्पस अल्बिकन्स तयार होतं आणि मेन्स्ट्रुअल सायकल पुढे कशीच कंटिन्यू होते. जर एक फर्टिलाइज झालं तर या इन्फ्लुएन्समुळे, ओके, कॉर्पस ल्युटियम रिलीज प्रोजेस्ट्रॉन का एक फर्टिलाइज झालं तर, ओके. अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ दिस हार्मोन द एंडोमेट्रियम ग्लँड ग्रो, एंडोमेट्रियमची ग्लँड ग्रो होते, कॉइल्ड होते, स्टार्ट युट्राइन सिक्रिशन, ज्याला युट्राइन मिल्क असं म्हणतात, आणि एंडोमेट्रियम बिकम मोर थिक वॉस्क्युलर. थिक किती, 8 to 10. नॉर्मल किती आहे, 3 ते 5 मिलीमीटर आहे नॉर्मल, रिपेअर होतो त्यावेळेला. पण जर एक फर्टिलाइज झालं तर एंडोमेट्रियम जास्त थिक होतो, तो किती, 8 to 10 mm. ओके. इनहिबिन स्टॉप सिक्रिशन ऑफ FSH. FSH सिक्रिशन प्रोजेस्ट्रॉन आणि इनहिबिन नावाचे 2 हार्मोन तयार करतात.
इथे त्याने प्रोजेस्ट्रॉन दिलं नाहीये, पण प्रोजेस्ट्रॉन एक महत्वाचा हॉर्मोन आहे जे एफएसएच ची ऍक्टिव्हिटी बंद करतो. सो इथे इनिबिन दिलंय आणि पण प्रोजेस्ट्रॉन पण तुम्ही ऍड करा. सो इनिबिन and progesterone stop secretion of FSH. These changes are necessary for fertilization and subsequent implantation. म्हणजे पुढे परत एक तयार होत नाही, कळते किंवा फर्टिलायझेशन होत नाही, कारण का FSH तयार होत नाहीये. If the ovulated egg get fertilized, ovulated egg जर fertilized झालं and the embryo is implanted, there is secretion. हा आता अतिशय महत्वाचं आहे बघा. हे सगळं होतं किती माहिती का, 4 ते 5 दिवसामध्ये होतं. म्हणजे एग रिलीज झाला, एग रिलीज झाल्यानंतर फेलोपियन ट्यूब मध्ये आला, फेलोपियन ट्यूब मध्ये फर्टिलायझेशन झालं, फर्टिलायझेशन झाल्यानंतर एम्ब्रियो जो आहे त्याचं पहिला आपण त्याला म्हणतो झायगोट, झायगोट तयार होतं आणि झायगोटचं कन्व्हर्जन एम्ब्रियो मध्ये होतं. त्याच्या मधली एक स्टेज आहे त्याला म्हणतात हे काय क्लीवेज आणि ब्लास्टुएशन. हे सगळं सरकत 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 हा जो काय एम्ब्रियो आहे, ज्याला मल्टीसेल्युलर एम्ब्रियो असं किंवा मोरुला असं म्हणतात, हा एम्ब्रियो युटरसच्या वॉलला येऊन चिकटतो, युट्रेन वॉलला येऊन चिकटतो किंवा इम्प्लांट होतो, कळते. आता कसा चिकटतो मी तुम्हाला नंतर सांगतो. तर हा जो काय स्पॅन आहे ना, फेलोपियन ट्यूब ओव्युलेशन झाल्यानंतर फर्टिलायझेशन पासून ते इम्प्लांटेशन होईपर्यंत म्हणजे आत येईपर्यंत ह्या साधारणतः 5 ते 6 दिवसाचा काळ असतो. म्हणजे असं बघा, समजा 14व्या दिवशी ओव्युलेशन झालं आणि 14व्या दिवशी ओव्युलेशन झाल्यामुळे त्याच दिवसामध्ये मेल आणि फिमेल एकत्र आले तर फर्टिलायझेशन होणार. फर्टिलायझेशन झालं की 3 ते 4 दिवसामध्ये एक फर्टिलाइज होऊन ते सगळं येतं कुठे माहितीये का, ते सगळं येतं युटरस मध्ये. सो ऑब्विसली एफएसएच तयार होणार नाही, म्हणजे त्या फिमेल मध्ये आता सायकल येणार नाही. पण ते फिमेलला कळत नाही. सायकल स्टॉप झाली की त्याचे सिम्पटम्स दिसायला लागतात, प्रेग्नन्सीचे सिम्पटम्स दिसायला लागतात, म्हणजे पॅरल सिम्पटम्स. त्यातला एक सिम्पटम्स आहे तो म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल स्टॉप झालेली असते. दुसरे पॅरल सिम्पटम्स प्रत्येक फिमेल मध्ये वेरीज आहेत. कोणाला नॉशिया येतो, कोणाला झोप येते, कोणाला वॉमिटिंग होतं, कोणाला काहीच होत नाही, पण अनइझी वगैरे होतं, कारण हॉर्मोनल चेंजेस होत असतात. दिस इज ड्यू टू बिकॉज ऑफ हॉर्मोन्स, बाकी काही नसतं. कोणाला नुसती कोरड्याच खोकला येतात, कोणाला नुसतं उलटी येते कोरडी. सो प्रत्येकामध्ये वेगवेगळे सिम्पटम्स आहेत. आता हे कळतं कधी माहितीये का, हे पहिली मेन्स्ट्रुअल सायकल जाते, गेल्यानंतर त्या फिमेलला कळतं काहीतरी गडबड आहे. मग काय केलं जातं, त्याची टेस्ट केली जाते. त्या टेस्टला म्हणतात प्रेग्नन्सी टेस्ट. ही नॉर्मली मेन्स्ट्रुअल सायकल झाल्यानंतर ना 5-6 दिवसानंतर, कारण वाट बघतात फिमेल ती, ठीक आहे बाबा, लगेच सिम्पटम्स चालू होत नाहीत. मेन्स्ट्रुअल सायकल स्टॉप झाली म्हणजे तिला माहिती असतं, समजा आता 28व्या दिवशी 24व्या दिवशी सायकल येणार आहे, नाही आली, 25, 26, 27, 28, 29, 30, 1, 2, 5, 7, 8 दिवस, कारण प्रत्येक वेळेला ती सायकल व्हेरीज होत असते. त्यामुळे असं सांगू शकत नाही आज नाही आली म्हणजे तर येणार नाही किंवा येईल. त्यामुळे 7-8 दिवस असे जाऊ देतात. जाऊ दिल्यानंतर 7-8 दिवसाने तोपर्यंत काय होतं, 14व्या दिवसानंतर 15, 16, 17, 18, 19, 20व्या दिवशी हे फेलोपियन ट्यूब मधनं सगळं युट्रसला येऊन चिकटतं. आता हा जो काही एम्ब्रियो चिकटतो ना, ह्या एम्ब्रियो मधनं एक विलाय तयार होतात. विलाय म्हणजे हेअर लाईक स्ट्रक्चर तयार होतात. आणि हे हेअर लाईक स्ट्रक्चर आपण पुढे बघणार. हे हेअर लाईक स्ट्रक्चर एंडोमेट्रियमला आत पेनिट्रेट करतात आणि आत पेनिट्रेट करून एंडोमेट्रियमला पकडून धरतात. ही स्लो प्रोसेस, सॉरी, ही एकदम काय म्हणतात हलकी प्रोसेस असते, कारण याच्यामध्ये ना एंडोमेट्रियम हा एम्ब्रियो निसटण्याचा चान्सेस असतात, ज्याला आपण मिसकॅरेज असं म्हणतात. मिसकॅरेज. सो हा जो काही हे जे काही विलाय आहेत सगळे, म्हणजे कोणाला एम्ब्रिओ पासून निघणारे विलाय आहेत, हे एम्ब्रिओ पासून निघणारे विलाय म्हणजे त्याच्यापासून छोटे छोटे, आता लक्षात ठेवा, त्याच्यापासून छोटे छोटे हेअर लाईक स्ट्रक्चर बाहेर पडतात, त्याला विलाय म्हणतात. हे विलाय काय करतात माहितीये का, कुठल्या एंडोमेट्रियमला पेनिट्रेट करतात, एंडोमेट्रियमच्या आत घुसतात आणि एंडोमेट्रियमला आत घुसून एंडोमेट्रियमला पकडून धरतात. कुठे त्याला अटॅचमेंट पाहिजे. हे जे काही विलाय तयार होतात ना, हे विलाय एक हॉर्मोन तयार करतात. त्या हॉर्मोनचं नाव आहे HCG. HCG इज द ह्युमन कोरियोनिक गोनेडोट्रोफिन. या विलायला कोरियोनिक विलाय असं म्हणतात. जे मी तुम्हाला सांगितलं हेअर लाईक स्ट्रक्चर तयार होतं त्याला विलाय म्हणतात. त्या विलायला म्हणतात कोरियोनिक विलाय, कारण कोरियोन नावाच्या लेअर पासून हा विलाय तयार होतो. ते आपण पुढे बघूया. सो कोरियोनिक विलाय तयार होतात. हे कोरियोनिक विलाय हे हॉर्मोन तयार करतात, विच इज कॉल्ड ॲज ह्युमन कोरियोनिक गोनेडोट्रोफिन. हे ह्युमन कोरियोनिक गोनेडोट्रोफिन डिटेक्ट करतं प्रेग्नन्सी. मध्ये कसं डिटेक्ट करतात, तर समजा फिमेलला कळलं की मेन्स्ट्रुअल सायकल डिले झाली आहे, म्हणजे काय, आणि पॅरल सिम्पटम्स यायला लागले, मग काय केलं जातं, त्या फिमेलचं युरिनचा एक ड्रॉप घेतला जातो, बरोबर, आणि एक प्रेग्नन्सी किट असतं.
त्या प्रेग्नन्सी किट मध्ये एक प्लेट असते. त्या प्लेटवरती 2 मार्क केलेले असतात. एक एन असतं, एक पी असतं. आणि ते एक लाईन असते आणि त्या लाईन म्हणजे उभी लाईन असते. त्या उभी लाईन वरती 2 मार्किंग असतात, पी आणि एन. आणि या लाईनच्या खाली एकदम खाली एक छोटासा खड्डा असतो. त्या खड्ड्यामध्ये युरिनचा एक ड्रॉप टाकतात. त्या युरिनचा एक ड्रॉप टाकला की बँड क्रिएट होतो. क्रोमॅटोग्राफीला कसा बँड तयार होतो, तसा बँड तयार होतो. पण सिंगल बँड तयार होतो. किंवा थर्मामीटर मध्ये कसा तो मर्क्युरी तो वर जाताना दिसतो आपल्याला, तसा किंवा मर्क्युरी कसा दिसतो तसा तो बँड दिसतो. आणि हा जर बँड एन पर्यंत जाऊन थांबला, एन पर्यंत जाऊन थांबला तर प्रेग्नन्सी नाहीये. जर एन पर्यंत जाऊन थांबला नाही आणि पुढे गेला आणि तो पी ला टच झाला किंवा एन क्रॉस केलं त्यांनी, याचा अर्थ फिमेल कन्सिव्ड आहे, म्हणजे तिला प्रेग्नन्सी आली आहे. हे कशामुळे होतं तर युरिन मध्ये येतं गोनेडोट्रोपिन. तुम्हाला माहिती आहे की अल्टिमेटली हे ब्लड मध्ये आहे ना, HCG आहे ते अल्टिमेटली कुठे असणार, कोरियनिक विलयमधनं तयार होणार, एंडोमेट्रियम मध्ये घुसणार आणि सगळ्या एंडोमेट्रियमला किंवा एंडोमेट्रियमला काय ब्लड सप्लाय आहे ना शेवटी. सो अल्टिमेटली सगळं जाणार कुठे, हॉर्मोन ब्लड मध्येच जाणार. आणि तुम्हाला माहिती आहे ब्लड सगळं अल्टिमेटली येते कुठे, किडनी मध्ये येतं. सो किडनी मध्ये फिल्ट्रेशन होतं. फिल्ट्रेशन होत असताना हे हॉर्मोन पण युरिन बरोबर बाहेर पडणार. इव्हन तो ब्लड मध्ये पण मिळतं, पण ब्लड मध्ये करत नाही, ते युरिन मध्ये करतात. युरिन मध्ये एखादा ड्रॉप टाकला त्या प्रेग्नन्सी किट वरती, तर किट वरती प्रेग्नन्सी हे टाकलं, ड्रॉप टाकल्यानंतर हा बँड क्रिएट होतो. हा बँड होतो कोरियनिक गोनाडोट्रोपिन, ह्युमन कोरियनिक गोनाडोट्रोपिन. सो इट्स अ कन्फर्मेटरी टेस्ट. ही कन्फर्मेटरी टेस्ट आहे प्रेग्नन्सीची. इथं कन्फर्म होते. नाहीतर मेन्स्ट्रुअल सायकल डिले होणं, सॉरी नॉट डिले होणं, स्टॉप होणं, इट इज नॉट ए 100% इंडिकेशन ऑफ प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी 100% टेस्ट नाहीये. 100% टेस्ट आहे प्रेग्नन्सीची ह्युमन कोरियनिक गोनाडोट्रोपिन, जो प्रेग्नन्सी किट असतं त्याच्याने केली जाते. ओके. सो विच एक्सटेंड द लाईफ ऑफ कॉर्पस ल्युटियम अँड स्टिम्युलेट इट्स सिक्रेटरी ऍक्टिव्हिटी. ही जे काय हॉर्मोन आहे ना, हा हॉर्मोन नंतर काय करतो, कॉर्पस ल्युटियमचं काम करतो. म्हणजे जे आता कॉर्पस ल्युटियम तयार करत होतं प्रोजेस्ट्रॉन, ते आता हे ह्युमन कोरियनिक गोनाडोट्रोपिन काम करतो. सो presence of HCG is maternal blood and urine is an indicator of pregnancy. Pregnancy indicate केला जातं. In absence of fertilization, next menstrual cycle begins. So this is about menstrual cycle. ओके, हे आपण पूर्णपणे menstrual cycle बघितलं. बघा हे थोडंसं किचकट आहे. किचकट नाही ऍक्च्युली, हॉर्मोन्स असल्यामुळे समजायला थोडंसं कन्फ्युजन असतं. इट इज किचकट बिलकुल नाहीये. सो एकदा मी परत पहिल्यापासून तुमच्या समोर प्रेझेंट करतो. मी फक्त बडबडत नाही, तुम्ही वाचा आणि मला सांगा डन, म्हणजे मी पुढचं स्लाइड दाखवीन. एकदा वाचून घ्या म्हणजे रिकलेक्ट होईल आणि मग आपण काय डाऊट असेल तर बघूया, कारण हे कळलं पाहिजे, फार महत्वाचं आहे. ही मी पहिली फेज दाखवते मेन्स्ट्रुअल सायकलची. वाचून झालं की सांगा मला.
अरे काय असेल तर मेसेज टाईप करा, हात नका हे करू, कारण काय होतंय इथं बॉक्स येतो तो जात नाही परत.